So we have started with competition. Now see, this is the evolution of the hummingbirds and the plants. Now the Gauss competition exclusion principle states that the two closely related species competing for the same resources cannot coexist indefinitely, and the competitively inferior one will be eliminated eventually. गॉस कॉम्पिटिशन एक्सक्लुजन प्रिन्सिपल असं सांगतो की जेव्हा दोन क्लोजली रिलेटेड स्पीशीज असतील ज्यांच्यामध्ये सेम रिसोर्सेससाठी कॉम्पिटिशन एक्झिस्ट असेल ओके इंडेफिनेटली, आणि त्यांच्यामध्ये जेव्हा जो इन्फिरियर आहे तो बाकी एलिमिनेटेड होईल. आणि दिस मे बी ट्रू इफ रिसोर्सेस आर लिमिटिंग बट नॉट अदरवाईज. हे कधी असेल जर रिसोर्सेस लिमिटेड असतील तर, अदरवाईज असं होणार नाही. इन इंटरस्पेसिफिक कॉम्पिटिशन विथ सफिशियंट रिसोर्सेस द स्पीशीज फेसेस द फेसिंग कॉम्पिटिशन विल इव्हॉल्व मेकॅनिझम्स दॅट प्रमोट द को एक्झिस्टन्स रॅदर दॅन एक्सक्लुशन. म्हणजे ज्या इंटरस्पेसिफिक कॉम्पिटिशनमध्ये जेव्हा सफिशियंट रिसोर्सेस असतील तेव्हा ज्या स्पीशीजमध्ये कॉम्पिटिशन होते ओके, ज्या फेस करतात त्यांच्यामध्ये असे काही मेकॅनिझम्स इव्हॉल्व होतील की ज्यामुळे को एक्झिस्टंट होईल आणि एक्सक्लुजन किंवा त्या स्पीशीजचं बाहेर जाणं किंवा स्पीशीज खतम होणं किंवा कमी होणं हे होणार नाही. वन सच मेकॅनिझम इज रिसोर्स पार्टिशनिंग. If two species compete for the same resource, they would avoid the competition by choosing different times for feeding. म्हणजे जर जो रिसोर्स यातला जो आहे तो आहे रिसोर्स पार्टिशनिंग. त्यामध्ये जेव्हा दोन स्पीशीज कम्पीट करतात एका सेम रिसोर्ससाठी त्यावेळेला कॉम्पिटिशन अवॉइड होईल. आणि ते कॉम्पिटिशन कसं अवॉइड होईल तर त्या दोन्ही जे स्पीशीज आहेत त्या वेगवेगळ्या टाईमला खाणं खातील. ओके, now see the lion standing over the dead leopard removing the competition. Okay, so this is about the competition. Now a species whose distribution is restricted to a small geographical area because of the presence of a competitively superior species, it is found to expand its range when the competing species is removed. म्हणजे एखादी स्पीशीज जसं डिस्ट्रीब्युशन एखाद्या स्मॉल जॉग्राफिकल एरियाला रेस्ट्रिक्टेड आहे किंवा तेवढ्या छोट्याशा जागेमध्ये ते असतील ती स्पीशीज, तर कारण त्याच्यामध्ये सुपिरियर स्पीशीज असतील आणि त्यामध्ये त्या सुपिरियर स्पीशीजमध्ये आणि या स्पीशीजमध्ये कॉम्पिटिशन जर असेल ओके आणि सुपिरियर स्पीशीज एकदम स्ट्रॉंग असेल तर असं होतं की जी इथे असं होणार आहे की कॉम्पिटिंग जी स्पीशीज आहे ती बाहेर काढून टाकली जाईल किंवा तिला रिमूव्ह केलं जाईल. म्हणजे जेणेकरून कधी काढून टाकली जाईल कारण ती जी सुपिरियर स्पीशीज आहे ती आपला रेंज एक्सपांड करते आहे. ओके, द नेक्स्ट वन इज द जसं आपण म्युच्युअलिझम बघितलं मग कॉम्पिटिशन बघितलं, आता आपण बघूया पॅरासिटिझम आणि त्याच्यानंतर आपण प्रेडेशन बघूया. सो पॅरासिटिझम ॲज इव्हॉल्ड इन सो मेनी taxonomic groups from plants to higher vertebrates, and many parasites have evolved to be host specific. That is, they can parasitize only a single species of the host in such a way that both the host and the parasite tend to co-evolve against each other. म्हणजे पॅरासिटिझम हा जो आहे तो खूप साऱ्या प्लांट्स आणि हायर वर्टिब्रेट्सपर्यंत वेगवेगळ्या टॅक्झॉनॉमिक ग्रुप्समध्ये इव्हॉल्व झालेला आहे. काही असे पॅरासाइट्स खूप सारे आहेत जे इव्हॉल्व झाले आहेत आणि ते होस्ट स्पेसिफिक आहेत. म्हणजे ते फक्त एखाद्या सिंगल स्पीशीज जो होस्टचा स्पीशीज आहे त्यालाच फक्त ते पॅरासिटाईज करतात. आणि असं पॅरासाईट ते करतात, त्यांचं पॅरासिटाईज करतात की होस्ट आणि जो पॅरासाईट आहे याला दोघांना को इव्हॉल्युशन त्यांचं होतं एकमेकांच्या अगेन्स्ट. इन अकॉर्डन्स टू देअर लाईफस्टाईल्स द एंडोपॅरासाइट इव्हॉल्वड special adaptations such as the loss of unnecessary sense organs, presence of adhesive organs or suckers to cling on to the host, then the loss of the digestive system and the high reproductive capacity. आता त्यांच्या लाईफस्टाईल्सच्या अकॉर्डिंगली एंडोपॅरासाइट जे आहे जे आतमध्ये आहे शरीराच्या आतमध्ये हे होस्टच्या त्यांच्यामध्ये काही ॲडॅप्टेशन्स असतात. जसं त्यांना जे सेन्स ऑर्गन्स जे अननेसेसरी आहेत ते नसतात
त्यानंतर ॲडिसिव्ह ऑर्गन्स असतात किंवा सकर्स असतात, जेणेकरून त्या होस्टच्या बॉडीच्या आतमध्ये एकदम व्यवस्थित पकडून राहू शकतात. नंतर त्यांच्यामध्ये डायजेस्टिव्ह सिस्टम नसतो आणि त्यांची जी रिप्रोडक्टिव्ह कॅपॅसिटी आहे ती खूप जास्त असते. द लाईफ सायकल्स ऑफ पॅरासाइट्स आर ऑफन कॉम्प्लेक्स and they involve the intermediate host or the vectors to facilitate the transfer to the host. The malarial parasite Plasmodium vivax needs a vector mosquito to spread to other host. आता जी लाईफ सायकल आहे पॅरासाईटची ती या अशामध्ये कॉम्प्लेक्स असते आणि ज्यामध्ये एक इंटरमिजिएट होस्ट लागतो त्यांना किंवा वेक्टर लागतो, जेणेकरून त्या होस्टमध्ये ते ट्रान्सफर होतात. आता मलेरियल पॅरासाईट जो आहे प्लाझ्मोडियम वायवॅक्स, त्याच्यासाठी एक वेक्टर लागतो जो मॉस्किटो आहे आणि मग तो दुसऱ्या होस्टला स्प्रेड करतो डिझीज. मेजॉरिटी ऑफ द पॅरासाइट्स हार्म द होस्ट. दे मे reduce the survival, growth and reproduction of the host, and they may lead to death of the host, thus reducing its population density. They might render the host more vulnerable to predation by making it physically weak. आता खूप सारे जे पॅरासाइट्स आहेत ते होस्टला हार्म करतात. ते त्या होस्टचं सर्वायवल किंवा ग्रोथ आणि रिप्रोडक्शन रेड्यूस करतात आणि त्यांची डेथ पण कॉज करू शकतात त्या होस्टची, आणि त्यामुळे त्या जे पॉप्युलेशन डेन्सिटी रेड्यूस होते. अजून जे होस्ट आहेत त्यांना ते प्रिडेशननी फिजिकली वीक पण बनू शकतात. ओके, नाव यू हॅव टू यूज युअर ब्रेन पॉवर. शुड एन आयडियल पॅरासाईट बी एबल टू थ्राईव्ह विथिन द होस्ट विदाउट हार्मिंग इट. म्हणजे एखादा पॅरासाईट कुठल्या पण होस्टच्या बॉडीमध्ये त्याला हार्म न करता राहू शकतो का किंवा जगू शकतो का? वाय डिडंट नॅचरल सिलेक्शन लीड टू द इव्हॉल्युशन ऑफ सच टोटली हार्मलेस पॅरासाइट्स. म्हणजेच जर नॅचरल सिलेक्शननी इव्हॉल्युशन का झालं नाही या हार्मलेस पॅरासाइट्सनी. ओके, नाव पॅरासाइट्स दॅट फीड ऑन द एक्सटर्नल सर्फेसेस ऑफ द होस्ट ऑर्गॅनिझम्स दे आर कॉल्ड ॲज एक्टोपॅरासाइट्स. म्हणजेच आता जे पॅरासाइट्स आहेत दोन प्रकारचे आहेत, एक्टो आणि एंडो. सो आपण मगाशी बघितलं की जे आतमध्ये बॉडीमध्ये असतात ते. आता आपण बघतोय की जे एक्सटर्नल सर्फेसवर असणार होस्टच्या त्यांना आपण एक्टोपॅरासाइट्स म्हणतो. द मोस्ट फॅमिलियर एक्झाम्पल ऑफ दिस ग्रुप्स आर द लाईस ऑन ह्युमन्स अँड टिक्स ऑन द डॉग्स. याचं जे ग्रुप आहे तो आहे ह्युमन बिईंग्सवर जे केसांमध्ये की ज्या उवा असतात ते, आणि डॉग्सच्या बॉडीवर जे टिक्स असतात. ओके, मराठीत मला माहिती नाही त्याला काय म्हणतात, पण टिक्स म्हणजे डॉग्सच्या अंगावर असे छोटे गोचिड म्हणतात आय थिंक सो, ते असतात त्याला टिक्स म्हणतात. ओके, these are all the ectoparasites. They are present on the body of the animals. Now many marine fishes, they are infested with ectoparasitic copepods. Cuscuta, a parasitic plant that is commonly found growing on the hedge plants, has lost its role of chlorophyll and leaves in the course of the evolution. It derives its nutrition from the host plant where it parasitizes. Okay, म्हणजेच जो मरीन फिशेस आहेत खूप सारे ते एक्टोपॅरासायटिक कोपीपोड्सनी इन्फेक्टेड असतात. आणि कस्कुटा हा एक जो आपण अमरवेल म्हणतो, ही एक पॅरासिटिक प्लांट आहे जी बाहेर जे ग्रो करणारे हेज प्लांट्स आहेत, जसं मँगो आहे, नंतर बेर आहे म्हणजे बोराचं झाड आहे, यावर ते येतात. या झाडामध्ये त्यांचं क्लोरोफिल लॉस केलेलं आहे त्यांनी, त्यांचे लीव्स नाही आहेत त्यांना इव्हॉल्युशन झाल्यावर, आणि हे जे आहे त्यांचं न्यूट्रिशन त्या होस्ट प्लांटकडनं घेतात आणि या होस्ट प्लांटला ते पॅरासिटाईज करतात. ओके, देन वी विल सी व्हॉट इज ब्रूड parasitism. Brood parasitism is seen in birds, and this is a fascinating example in which the parasitic bird lays its egg in the nest of its host bird and lets the host bird incubate them. During the course of the evolution, the eggs of the parasitic birds have evolved to resemble the host egg in size and color to reduce the chances of the host bird detecting the foreign eggs and ejecting them from the nest. Eggs of the parasitic bird Asian quail hatch before that of the host, that is a common Indian crow. ब्रूड पॅराटिझम हे बर्ड्समध्ये दिसतं, आणि हे असं एक एक्झाम्पल आहे जिथे पॅरासाईट जो आहे, जो पॅरासिटिक बर्ड आहे तो होस्टच्या
तो होस्टच्या नेस्टमध्ये हा पॅरासिटिक बर्ड त्याची अंडी घालतो आणि होस्ट जो बर्ड आहे ओके तो त्यांना इन्क्युबेट करतो. आता या वेळेला इव्हॉल्युशन जेव्हा झालं तर त्यावेळेला जे पॅरासिटिक बर्ड्स आहेत त्याचे एग्स ओके हे होस्टच्या एगच्या बरोबर अगदी साईजमध्ये आणि कलरमध्ये रिझेंबल करतात किंवा सारखे असतात. म्हणजेच काय तर जो होस्ट बर्ड आहे तो ते जे बाहेरून आलेले एग्स आहेत फॉरेन एग्स तो ओळखू शकत नाही आणि मग तो त्याच्या नेस्टमधून त्यांना बाहेर काढून देत नाहीत. आता एशियाटिक जी कोयल आहे म्हणजे कोयल जी आहे एशियन कोयल ती तिची अंडी कॉमन इंडियन क्रोच्या जो होस्ट आहे त्याच्या नेस्टमध्ये टाकते आणि ती जी आहे ते क्रोला वाटतं की त्याचीच अंडी आहेत आणि तो उबवतो आणि ही जी कोयलची अंडी आहेत ती त्या क्रोच्या अंडीच्या म्हणजे ही पॅरासिटिक बर्ड आहे कोयल मग तिची अंडी ती उबवत नाही पण ती क्रोच्या नेस्टमध्ये ही अंडी घालून क्रो बिचारा ती उबवतो आणि त्याच्या आधीच म्हणजे क्रोची अंडी यायच्या आधीच ती म्हणजे त्यांच्यामधून पिल्लं यायच्या आधीच या कोयलची पिल्लं बाहेर येतात. ओके सो दिस इज द एक्झाम्पल ऑफ ब्रूड पॅरासिटिझम. ओके नाव सी द क्रो विच इज फीडिंग ऑन द एशियन कोयल हॅचिंग इन इट्स ओन नेस्ट. त्याला समजत नाही आहे का हे माझी पिल्लं नाही आहेत म्हणून. ओके कारण त्यांचं रिझेम्बलन्स खूप त्याच्या पिल्लासारखंच असतं.